शहरातील आरपीडी व काँग्रेस रोडवर बेळगावमध्ये झालेल्या कन्नड विश्व संमेलनावेळी करोडो रुपये खर्च करून डेकोरेटिव्ह लाईट रस्त्या शेजारी लावण्यात आले होते. मात्र आता शहरामध्ये स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत होत असलेल्या विकास कामांमध्ये हे डेकोरेटिव्ह लाईट काढले जात आहेत. एकूणच संमेलनावेळी करोडो रुपये खर्च करून बसविण्यात आलेले डेकोरेटिव्ह लाईट्स व पेवर्स वाया गेल्याचे दृष्टीस येत आहे. महानगरपालिकेकडून या ठिकाणी पेवर्सचे कामकाज करण्यात आले होते. आता स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत याच ठिकाणी नवीन पेवर्स बसवण्याचे काम हाती घेण्यात आल्याने हे जुने पेवर्स उखडण्याचे काम सध्या या ठिकाणी सुरू आहे. करोडो रुपये खर्च करून संमेलनावेळी बेळगावचे सौंदर्यीकरण वाढविण्यासाठी घाईगडबडीने या रोडवर पेवर्स त्याचप्रमाणे डेकोरेटिव्ह लाईट्स लावण्यात आले होते. हे केवळ प्रभावी व्यक्तींना दाखवण्यासाठीच केले असावे, मात्र या दरम्यान केलेला खर्च कोणाला दिसत नसणार का? किंवा पुन्हा हे काम करून या कामासाठी आणखीन करोडो रुपये खर्च करणे कितपत योग्य आहे? जनतेकडून कर वसूल करून सरकार स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत ही कामे बेळगाव शहरात करत आहे, मात्र यामध्ये स्मार्ट सिटी अधिकाऱ्यांचे किंवा संबंधित कंत्राटदारांचे कोणतेच नुकसान नसून यामध्ये सर्वसामान्य नागरिकांचीच फसवणूक केली जात आहे. स्मार्ट सिटी अधिकाऱ्यांनी शहरामध्ये चाललेली विकासकामे पूर्ण नियोजनबद्ध करणे अनिवार्य आहे, जेणेकरून हा वायफळ जाणारा निधी तरी वाचेल. यामधून अन्य दुसरी विकासकामे बेळगाव शहरामध्ये होतील.